भारताच्या एकूण देशांतर्गत उत्पादनात शेतीचा वाटा हा 17% आहे. पण 1950 ते 60 या दशकामध्ये हाच वाटा 50% इतका होता. आजही आपल्या देशाच्या एकूण कार्यक्षम लोकसंख्येपैकी 41% लोकसंख्या ही शेती क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. पण दुर्दैवाने शहराकडे वाढणाऱ्या या स्थलांतरामुळे ही संख्या आणि ही टक्केवारी फारच कमी होण्याच्या मार्गावरती आहे. असं म्हणतात की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. पण हाच पोशिंदा जगवायचा असेल तर त्याला योग्य सन्मान मिळायला हवा आणि त्यासोबतच त्याला येणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी हवं ते म्हणजे मार्गदर्शन. नेमकं हेच मार्गदर्शन देण्यासाठी सेवा सहयोग फाउंडेशन संस्थेच्या ग्राम विकास प्रकल्पामार्फत गेल्या 6 वर्षापासून एक अभिनव उपक्रम सुरू आहे. मूलभूत शिक्षण घेण्यासाठी आपण सारेच जण विद्यार्थी दशेत शाळेत गेलो आहोत. मात्र आज आपण एका आगळ्या वेगळ्या शाळेत जाणार आहोत, जिथले विद्यार्थी आहेत शेतकरी. आणि या शाळेचे नाव आहे सेवा सहयोग फाउंडेशन संचलित ग्राम विकास प्रकल्प आयोजित शेती शाळा. आणि आज आपल्या सोबत आहेत सेवा सहयोगमध्ये कृषी विभागातले समन्वयक श्री रोहन मच्छिंदर शिवदे. रोहन दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं. गेल्या 4 वर्षापासून रोहन दादा शेती शाळा आणि शेती विभागातलं जे काही सेवा सहयोगचं काम आहे ते त्या सगळ्या सांभाळण्याची धुरा ही रोहन दादाकडे आहे. आणि आता आपण रोहन दादांकडून जाणून घेऊया की शेती शाळा म्हणजे नक्की काय. शेती शाळा म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष शेतावरती घेतला जाणारा प्रशिक्षण वर्ग होय. या शेती शाळेमध्ये शेतकऱ्यांना सेंद्रिय खते, खत व्यवस्थापन, त्याच्यानंतर कीड व्यवस्थापन, जमीन मशागत या सर्व गोष्टी आपण शिकवतो. ही जी शेती शाळा आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना कोण शिकवतं? या शेती शाळेमध्ये प्रत्यक्ष मी आणि कृषी सहयोगी यांच्यामार्फत या शेती शाळा घेतल्या जातात. शेतीशाळा घेतल्या जातात. आणि आता आपण किती शेती शाळा घेतोय? सध्या आपण सफळे, बोईसर आणि वाडा अशा 3 विभागामध्ये 17 शेती शाळा मागच्या महिन्यापासून घेत आहोत. म्हणजे दर महिन्याला आपण आता 17 शेतीशाळा घेतो. साधारण या शेतीशाळा उपक्रमामधून एकूण किती शेतकरी आपल्याबरोबर जोडलेले आहेत? शेतकऱ्यांची संख्या हंगामानुसार बदलत असते. मागील 4 वर्षापासून आपण 400 शेतकऱ्यांजोडीला काम करत आहोत. आणि आत्ताचा जो हंगाम खरीप जो येत आहे त्याच्यामध्ये आपण 250 शेतकऱ्यांजोडीला काम करत आहोत. हा जो खरीप हंगामाचं तुम्ही आता नाव काढलात, तर या खरीप हंगामामध्ये कुठल्या प्रकारची शेती केली जाते किंवा काय आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो? सध्या आपले जे काम चालू आहे ते पालघर जिल्ह्यात चालू आहे. पालघर जिल्ह्यामध्ये भात हे मुख्य पीक असल्या कारणाने खर्च वजा करता शेतकऱ्यांना फारसे उत्पन्न मिळत नाही. आणि हा जो भात उत्पन्न होतो तो शेतकरी खाण्यापुरता वापरतो, खाण्यासाठी ठेवतो. म्हणून आपण त्यांना आर्थिक उत्पन्न अधिक मिळेल अशी पिके सजेस्ट करतो. त्यामध्ये वेलवर्गीय, फुलवर्गीय आणि फळवर्गीय पिकांचा समावेश होतो. म्हणजे साधारणपणे कुठल्या प्रकारची पिकं आपले शेतकरी घेतात? फळवर्गीयामध्ये भेंडी झाली, त्याच्यानंतर आपण तूर एक देतोय, त्यानंतर आपण फुलवर्गीयामध्ये झेंडू देतो, मोगरा देतो. वेलवर्गीयामध्ये अनेक पिकं आहेत, त्याच्यामध्ये दुधी आहे, कारली आहे, काकडी आहे, अशी पिकं आपण त्यांना देण्यास प्रोत्साहन करतो. यावर्षी आपण प्रयोग म्हणून करटोली पिकाची निवड केलेली आहे आणि ती आपण शेतकऱ्यांना लागवड करण्यासाठी प्रोत्साहित करत आहोत. करटोली पीक अशासाठी कारण की करटोली पीक जे आहे त्याचं उत्पन्न किलो मागे 120 रुपयेपर्यंत मिळतं. अच्छा. खरीप हंगामाचं जसं तुम्ही सांगितलं तर पावसाळ्यानंतर जो रब्बी हंगाम येतो आणि त्याच्यानंतर उन्हाळी हंगाम आहे, तर ह्या पावसाळ्याच्या 4 महिन्याच्या नंतर आपले शेतकरी कुठल्या प्रकारची शेती करतात? मागील 4 वर्षाच्या अनुभवामध्ये आपल्या असे लक्षात आले की शेतकरी पाणी अभावी शेती करणे टाळून मजुरीच्या कामांसाठी त्यांचा वेळ देत असतात. त्याच्यावरती अभ्यास करून आपण शेतकऱ्यांना दव आधारित शेती जसे की तीळ, हरभरा, वाल आणि गवार अशी पिके आपण त्यांना घेण्यास प्रोत्साहन करतो. आणि ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था असते किंवा सुविधा असते असे शेतकरी रब्बी हंगामामध्ये कुठली पिकं घेतात? वाड्या विभागामध्ये गवार, चवळी, तसेच सफाळे विभागामध्ये पालेभाज्या आणि त्याला जोडून भेंडी किंवा गवार अशी पिके घेत असतात. गेल्या 4 वर्षापासून आपण हा उपक्रम राबवताय, तर आता शेती शाळा ज्या गावांमध्ये सुरू आहे किंवा आपण घेतोय, तर कुठल्या प्रकारचा बदल आता आपल्याला गावामध्ये लक्षात येतो आपल्या शेती शाळेमुळे जो होतोय? ज्या गावांमध्ये शेतकरी शेती शाळेत सहभागी होतात त्यांच्यातला मोठा बदल सांगायचा झाला तर 300 पेक्षा जास्त शेतकरी असे आहेत की ज्यांनी शेती करणे पूर्णपणे सोडून दिले होते.
मात्र आता ते पुन्हा शेती करायला लागल्या. त्याचप्रमाणे जे शेतकरी केवळ एकच पीक घ्यायचे ते आता 2 ते 3 किंवा 4 पिके घेत आहे. आपल्याकडे 200पेक्षा जास्त शेतकरी असे आहेत की जे 2 हंगामामध्ये शेती करतात. या अगोदर शेतीतून मिळणारे उत्पादन लोक विकत नव्हते, मात्र आता ते उत्पादन विकतात आणि त्यातून त्यांना चांगली मिळकत पैशाच्या स्वरूपामध्ये मिळत आहे. 100पेक्षा जास्त शेतकरी असे आहे की ज्यांचे शेतीतून येणारे आर्थिक उत्पादन 10,000पेक्षा जास्त आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो. लडकू विलास लडे, राहणार बोईसर, लडकू आईंना संस्थेमार्फत 80% सवलतीमध्ये 10 ट्रे झेंडू रोपांची दिली होती. त्यातून त्यांना 28,000 रुपये उत्पादन अगदी 2 महिन्यांच्या कालावधीमध्ये मिळाले. गणपती सणाला त्यांचे उत्पादन चालू झाले व दिवाळी सणानंतर पाण्याअभावी त्यांचे पीक संपले. झेंडू पिकाला कीड व रोगांपासून संरक्षणासाठी त्यांनी दशपर्णी अर्क वापरून त्याचे संरक्षण केले व शेणखताचा वापर केल्याने त्यांना खूपच कमी खर्च आला. शेतकरी आता रासायनिक खतांचा वापर सोडून सेंद्रिय खते आणि कीटकनाशके स्वतःपणे वापरत आहे. हे सगळे सकारात्मक बदल आता गावामध्ये दिसू लागले आहे. जागा असेल पावसाळ्यामध्ये लागवड करता येते. या पद्धतीमध्ये 2 ते 3 वर्ष तुम्हाला वाफा बनवायची आवश्यकता नाही. जो आता गादे वाफा इथे तयार केलेला आहे शेबासेवकच्या मार्फत आम्हाला खरोखरच हे नवीन शिकायला भेटलं. कारण याच्या आधी कधीच हे असं तयार केलं नव्हतं. कारण शेतकऱ्यांनी आपल्या पद्धतीनेच याच्या आधी बियाणं, रोप असो, चवली लागवड, वाल लागवड किंवा तूर लागवड याच्या आधी आमच्या पद्धतीने करायचो, पण ती मरून जायची याच्या आधी. पण जो आता मी इथे जो गादी वाफा तयार केलेला आहे ह्याच्यात आम्हाला असं कळून येते का याच्यात जो आपण जे काय लावू ते व्यवस्थितपणे तयार होईल. आणि गादी वाफामध्ये जी पद्धत दाखवली आता आम्हाला, रखाळी टाकणं, त्याच्यात पालापाचोळा टाकणं, ही आम्हाला खरोखर माहिती नाही. याच्या आम्ही आधी हे पालापाचोळं किंवा राख आहे आम्ही फेकून द्यायचो किंवा राब आमच्या पद्धतीने जे पाला आहे तो आम्ही पेटून द्यायचो. पण आता सेवासहाय्यकच्या मार्फत आम्हाला जे कळलं आहे का आम्हाला सगळ्यात सोपी आणि जास्ती वाटते आम्हाला हे चांगली पद्धत आहे. आणि सेवासहाय्यकच्या माध्यमातून जे आत्ता जो गादी वाफा ते तयार केलेला आहे हा 3 वर्ष चालणार आहे. आम्हाला ह्याचा पण खूप म्हणजे चांगलं याचं शेतकऱ्याला फायदा होणार आहे. एखाद्या गावात जर शेतीशाळा आपल्याला सुरू करायची असेल तर कशाने सुरुवात होते? म्हणजे शेतीशाळा हा उपक्रम गावामध्ये कसा सुरू केला जातो? शेतीशाळा उपक्रम सुरू करण्यासाठी अगोदर गावात गावकऱ्यांची बैठक घेतली जाते. जर ते गाव पूर्णपणे नवीन असेल आणि सेवासहाय्यकचा कुठलाही दुसरा उपक्रम तेथे सुरू नसेल तर अगोदर गावकऱ्यांची बैठक घेऊन त्यांना संस्थेच्या कामाची माहिती दिली जाते. त्याचप्रमाणे गावाच्या विकासाच्या कामासाठी पुढाकार घेणाऱ्या लोकांना आवाहन करून गावाची एक समिती तयार केली जाते, ज्यात अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, शेतीप्रमुख अशा जबाबदाऱ्या दिल्या जातात. त्यानंतर मग जे शेतकरी शेतीशाळा उपक्रमात सहभागी होऊ इच्छितात अशा शेतकऱ्यांचा शेतकरी पूर्व सर्वेक्षण फॉर्म भरून घेतला जातो, ज्यात त्या शेतकऱ्यांकडे किती जमीन आहे, त्यातली लागवडीखाली किती, पडीक किती, त्यांनी गेल्या वर्षी कोणती पिके घेतली, त्याचे उत्पादन किती, आर्थिक उत्पादन किती, पाण्याची सुविधा काय, अशी बरीचशी माहिती त्यात घेतली जाते. आणि मग त्यानंतर शेतीशाळा घेण्यास आपण त्या गावामध्ये सुरुवात करतो. ह्या शेतीशाळा उपक्रमातलं आपल्याला वेगळेपण असं काय सांगता येईल? शेतीशाळा उपक्रमात वेगळेपणाची उदाहरणे भरपूर आहेत. जसे की दर महिन्याला गावागावात मार्गदर्शन देणे. शेतकरी दर महिन्याला एकदा शेतीशाळेला उपस्थित राहतात, माहिती समजून घेतात, आपले प्रश्न विचारतात. त्यांची उपस्थिती हे चांगले यश आहे. आता मागील महिन्यात सफाळे आणि वाडा विभागात आपण एकूण 14 गावपाड्यांवरती शेतीशाळा घेतल्या. त्यात आपल्याला अपेक्षित 200 शेतकरी होते. त्यापैकी 199 शेतकरी हे शेतीशाळेला उपस्थित होते. म्हणजे 99% शेतकऱ्यांची उपस्थिती होती. यातून हे लक्षात येते की शेतकऱ्यांना शेतीशाळा आवश्यक वाटते. त्याचप्रमाणे दुसरे वेगळेपण असे की आपले जे कृषी सहयोगी म्हणून कार्यकर्ते आहेत ते दर आठवड्याला प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतावर जातात. त्यांच्या पिकांची लागवड कशी आहे, त्यावर कीड आहे का, त्यावर काय उपाय करायला पाहिजेत, पीक योग्य अवस्थेत आहेत का, या सर्वांची पाहणी केली जाते आणि शेतकऱ्यांना थेट त्यांच्या शेतावरती मार्गदर्शन दिले जाते. आणि सर्वात महत्त्वाचे वेगळेपण म्हणजे या सर्व शेती विकास कार्यक्रमांतून आपण शेतकऱ्यांमधूनच गावाचा कार्यकर्ता पण तयार करत असतो, जो सर्वांना एकत्र करण्यासाठी पुढाकार घेतो, गोष्टी सर्वांपर्यंत पोहोचतील याची काळजी घेतो, संस्थेच्या कार्यकर्त्यांना सहकार्य करतो
आणि सेवा परमार्थ या दृष्टीने गावासाठी काम करत असतो. गावागावांतून कार्यकर्ता तयार होण्यासाठी त्यांना प्रशिक्षण दिले जाते आणि त्यासाठी आपण गाव सशक्तीकरण वर्ग घेत असतो. या उपक्रमामध्ये आपण जी शेती शाळा घेतो त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन देतो. त्याच्या व्यतिरिक्त आणखी कुठले कुठले उपक्रम आपण या शेतीशाळा उपक्रमामार्फत करत असतो? यात मगाशी सांगितल्याप्रमाणे गाव सशक्तीकरण वर्ग हा एक महत्त्वाचा उपक्रम असतो. त्याचसोबत आपण शेतकऱ्यांची अभ्यासदोहे आयोजित करत असतो, ज्यात शेतकऱ्यांना यशस्वी शेतकऱ्यांची शेती पाहता येते. शेती विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत शेतकऱ्यांना लागवडीसंदर्भात प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना आपण बियाणे सवलतीमध्ये देत असतो. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची सुविधा नाही त्यांना जलकुंड बांधणे, विहिरी बांधणे, खड्ड्या विहिरी खोदून देणे, ठिबक संच साहित्य देणे यांसारखे उपक्रम केले जात असतात. कमी खर्चात शेतीला कुंपण कसे करायचे, रोपे कशी तयार करायची हे आपण त्यांना शिकवत असतो. वर्षातून एकदा शेतकरी मेळावा, आदर्श शेतकऱ्यांचा सन्मान करणे असे देखील उपक्रम आपण राबवत असतो. खूप चांगल्या प्रकारची माहिती तुम्ही आम्हा सगळ्यांना सांगितलेली आहे आणि खूप चांगला उपक्रम हा आपला सुरू आहे. मला वाटतं 600पेक्षा जास्त शेतकरी आत्तापर्यंत आपल्याशी जोडलेले आहेत आणि आपण सगळे प्रार्थना करूया की लवकरच ही संख्या हजारांवर, 10,000च्याही वर जावी, अशीच आमची सगळ्यांची देवाकडे प्रार्थना असावी. आणि आत्ता तुम्ही सगळे शेतकऱ्यांसाठी काम करता, तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, या एपिसोडच्या माध्यमातून मी तुम्हाला रोहनदादा विनंती करेन की आपल्या एकूणच शेतकऱ्यांसाठी तुम्ही तुमच्याकडून काहीतरी एक संदेश सगळ्यांसाठी द्या. मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की जमिनीशी नातं ठेवा, कारण हीच ती आई आहे जी कष्टाने आपल्याला फळ देते. वा, खूप छान. खूप खूप धन्यवाद रोहनदादा. खूप चांगला संदेश रोहनदादांनी आपल्या सगळ्यांसाठी दिलेला आहे. आणि मला वाटतं गावाचा विकास जर व्हायचा असेल तर शेतीचा विकास होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हा शेतीचा विकास करण्यासाठीच रोहनदादा, त्यांचे सगळे कृषी सहयोगी सहकारी आणि एकूणच सेवा सहयोग ही संस्था त्याच्यासाठी अविरत काम करत आहे. अशाच प्रकारच्या कामांचे वेगवेगळे उपक्रम जे सेवासहयोग करते ते पाहण्यासाठी नक्की पाहत रहा सेवा भेट. आणि आपण लवकरच भेटूया आपल्या पुढच्या एपिसोडमध्ये, जिथं आपण भेट देणार आहोत एका नवीन उपक्रमाला. धन्यवाद.